आपला 26 नंबरचा धडा या ठिकाणी चालू आहे। धड्याचं नाव आहे रोपटे। पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचं विसरून गेलो की तुम्ही काय करायचंय, तुमच्या नोटबुकच्या पानावर, मराठीच्या नोटबुकच्या पानावरती तुम्ही धड्याचं नाव त्या ठिकाणी लिहायचे, धड्याचं नाव टाकायचे आणि पान नंबर 87 वरती 87 वरती शब्दार्थ या ठिकाणी दिलेले आहेत। ते शब्दार्थ तुम्ही काय करायचं, एका खाली एक त्या ठिकाणी लिहून घ्यायचे आहेत। समजले का? एका खाली एक त्या ठिकाणी लिहून घ्यायचे आहेत आणि धड्याचं नाव वरती त्या ठिकाणी टाकायचं आहे। धड्याचे लेखक आहेत गेनू शिंदे। तर आपण पुढच्या उर्वरित धड्याकडे वळूया। मग राज्य घेण्याच्या पप्पूने त्या ठिकाणी नकार त्या ठिकाणी दिलेला आहे। सगळी मुलं त्याच्या पाठीमागे आणि हा पप्पू पुढे पुढे चालतोय आणि सगळी मुलं त्याच्या पाठीमागे आहेत। त्यांचा जो गट आहे त्यांच्या पाठीमागे आहे आणि आमचं राज्य दे, आमचं राज्य दे असं ते पप्पूला म्हणतात। सगळ्यांचा गलका ऐकून पप्पू एकदम शांत झाला व एका बाजूला जाऊन बसला आणि सगळे त्या ठिकाणी ओरडायला लागले की आमचं राज्य घे, आमचं राज्य घे। आणि सर्वांचा एकदम असा गलका ऐकून, गोंगाट ऐकून, आरडाओरडा ऐकून हा पप्पू शांत त्या ठिकाणी झालेला आहे आणि एका बाजूला त्या ठिकाणी जाऊन तो बसलेला आहे। पप्पूच्या मनात विचार सुरू झाले, माझ्यावर राज्य आलं की मी चिडतो, राज्य घ्यायला टाळाटाळ करतो, सगळ्यांना त्रास देतो, अशानं मला कुणीच खेळायला घेणार नाही। मग पप्पू त्या ठिकाणी शांत झाला, एका ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी बसलेला आहे आणि बसल्यानंतर मात्र पप्पूच्या मनामध्ये विचार चालू त्या ठिकाणी झालेले आहेत की मी खरोखरच चिडचिड आहे। मी जर राज्य कोणाचं आलं तर मी ते घेण्यास टाळाटाळ करतो, सगळ्यांना मी त्रास देतो। आपण जर असंच वागलो तर आपल्याला काही कोणी खेळात घेणार नाही आणि मी एकटा त्या ठिकाणी पडेल, मी एकटा पडेल। पुढच्या वेळी खेळताना असं नाही करायचं, राज्य आलं तर घ्यायचं। त्याच्या मनात अपराधीपणाची भावना डोक्यावर काढू लागली आणि असा विचार करत करत त्याने विचार केला की असं आपण आता इथून पुढे अजिबात करायचं नाही। राज्य आलं तर अगदी प्रामाणिकपणे ते राज्य घ्यायचंय आणि आपण जे आत्ताची करतोय ते अतिशय चुकीचं आहे की आपल्यावरती राज्याला आपण ते घेण्यास टाळाटाळ करतो, असं काहीतरी आपण वेगळं करतोय, काहीतरी आपण अपराध करतोय असं त्याच्या मनामध्ये विचार चालू झालेले आहेत। पप्पू लांब जाऊन एकटाच बसल्याने सर्वजण त्याच्याकडे पाहत होते। तेवढ्यात तो तिथून उठला व वर्गाकडे निघाला आणि तो गट त्या पप्पू पासून थोडा लांब होता। सगळ्यांनी त्या पप्पूकडे बघितलं की पप्पू लांब जाऊन त्या ठिकाणी शांत त्या ठिकाणी बसलेला आहे आणि सगळे त्याच्याकडे पाहू लागले। तेवढ्यात तो पप्पू त्या ठिकाणाहून उठला, ज्या ठिकाणी बसलेला होता त्या ठिकाणी उठला आणि आपल्या वर्गाकडे जाण्यासाठी निघालेला आहे। तो आपल्याच विचारात दंग होता। शाळेच्या परिसरात लावलेल्या एका नाजूक रोपट्यावर त्याचा नकळत पाय पडला आणि त्या ठिकाणून उठून अगदी वर्गाकडे तो निघालेला आहे। पण वर्गाकडे जात असताना तो त्याच्या विचारामध्ये मग्न होता, त्याचं काही भान ठिकाणावरती नव्हतं। अगदी तो त्याच्या विचारामध्ये चालत चालत त्या ठिकाणी चालला होता वर्गाकडे आणि असं चालत असताना त्याचं लक्ष काही इकडे तिकडे होतं आणि नकळत त्याचा पाय नवीनच लावलेल्या एका झाडाच्या रोपट्यावरती त्या ठिकाणी पडलेला आहे। नाजूकल्याचा शेंडा मोडला, ते रोपटे मिलनले लावलेले होते आणि त्या नाजूक रोपट्यावरती या पप्पूचा पाय त्या ठिकाणी पडलेला आहे आणि पप्पूचा पाय पडल्यामुळे त्या रोपट्याचा शेंडा त्या ठिकाणी मोडलेला आहे आणि नेमकं ते रोपटं मिनलने त्या ठिकाणी लावलेलं होतं। रोपाचा शेंडा मोडल्याचे सर्व मुलांनी पाहिले। हे पप्पूच्या लक्षात आले, आपल्याकडून चूक झाली, मुले आता गुरुजींना सांगणार। आणि रोपाचा शेंडा मोडला हे सर्वांनी त्या ठिकाणी बघितलं होतं आणि तो शेंडा पप्पूकडून मोडला हे देखील सर्वांनी त्या ठिकाणी बघितलेलं होतं। म्हणून आता आपल्याकडून चूक झाली, आता ही सर्व मुले आपलं नाव गुरुजींना सांगणार असं पप्पूला त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे। आपल्याकडून नकळत चूक झाली हे खरं, पण आता दीक्षित गुरुजींना समजतात ते खूप रागावतील, या विचाराने पप्पूची घाबरगुंडी उडाली। आता त्या रोपट्याचा शेंडा मोडला, परंतु त्याने काही मुद्दाम होऊन तो मोडलेला नाही। अगदी नकळतपणे त्या रोपट्यावरती त्याचा पाय त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्या रोपट्याचा शेंडा त्या ठिकाणी मोडलेला आहे। पण आता हे जर दीक्षित गुरुजींना जर समजलं तर ते दीक्षित गुरुजी अगदी आपल्यावरती ओरडल्याशिवाय राहणार नाही, आपल्यावरती रागवल्याशिवाय राहणार नाही आणि असा विचार करून त्या पप्पूची घाबरगुंडी त्या ठिकाणी उडली आहे। पप्पू अगदी घाबरलेला आहे। खेळाचा तास संपला होता।
सर्व मुले वर्गात आली. गुरुजी वर्गात आले. सर्व मुले खाली बसली. पप्पू मात्र उभा राहिला आणि म्हणाला. मग त्या ठिकाणी खेळाचा तास संपला. सर्व मुले आपल्या आपल्या वर्गामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत. मग वर्गात गेल्यानंतर गुरुजी त्या वर्गात आले. सर्व मुले खाली बसली. परंतु पप्पू मात्र त्या ठिकाणी खाली बसलेला नाही. पप्पू त्या ठिकाणी उभाच राहिला. गुरुजी मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. आणि उभा राहून गुरुजींना हा पप्पू माफी मागतोय आणि काय म्हणतोय की गुरुजी मला माफ करा, माझ्याकडून काय झालंय, एक चूक त्या ठिकाणी झालेली आहे. मिनलच्या लहानशा रोपट्यावर माझा पाय पडला, त्याचा शेंडा तुटला हे सांगताना पप्पूला रडू आवडत नव्हते. मग हा पप्पू गुरुजींना काय सांगतोय, गुरुजी मला माफ करा, माझ्याकडून एक चूक झाली की मिनलने जे शाळेच्या मैदानावरती जे झाड लावलंय छोटस, त्या झाडाचा शेंडा, त्या रोपट्याचा शेंडा माझ्याकडून नकळतपणे माझा त्यावरती पाय पडला आणि त्याचा शेंडा तुटला. आणि असं सांगताना पप्पूला मात्र रडू आवडत नव्हते. अगदी रडता रडता तो गुरुजींना हे सर्व काही सांगत होता. त्याचे ओठ थरथरत होते, पाय सुद्धा लटपट करत होते. गुरुजींकडे बघण्याची त्याची हिंमत होत नव्हती. आणि गुरुजींना हे सांगताना पप्पूचे ओठ अगदी थरथरत होते. रडत रडत हा पप्पू गुरुजींना सांगत होता आणि त्याचे पाय सुद्धा थरथर त्या ठिकाणी कापत होते, त्या ठिकाणी लटपटत होते. आणि गुरुजीकडे अगदी डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत मात्र पप्पू मध्ये होत नव्हती. गुरुजी त्याचे बोलणे शांतपणे ऐकत होते, परंतु गुरुजी पप्पूला थोडे सुद्धा रागावले नाही.